हाय फ्रेंड्स, आरूज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपली रेसिपी आहे व्हेज सँडविच। तर चला आपण बघून घेऊया काय काय साहित्य लागणार आहे। ते इथे मी घेतले पुदिना, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि दही। अजून इथे काय काय घेतले, टोमॅटो घेतले, काकडी घेतली आणि कांदा घेतलाय। तर इथे आपण सर्वात प्रथम चटणी बनवून घेऊयात। त्यासाठी आपण अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आता आपल्याला घ्यायचे पुदिन्याची पाने, स्वच्छ धुतलेली पाने आहेत हे, ते आपण घालून घेऊयात। चटणी मस्त होते आपली चविष्ट। त्यामध्ये आपल्याला टाकायचे दही। एकदा तरी दही टाकून चटणी आपण करूनच बघा। हे मिश्रण आपण वाटून घेऊयात। हे बघा चटणी तयार आहे आपली। तुम्ही बघू शकता किती स्मूथ आणि छान चटणी झाली आहे आणि चव पण तितकी टेस्टी लागते। यामध्ये मीठ घालूया आपण आणि मिक्स करून घेऊयात। पुदिना चटणी तुम्ही भरपूर रेसिपींना वापरू शकता। ही तुम्ही 8-10 दिवस फ्रीज मध्ये ठेवू शकता। तर चला आता आपण बनवूया सँडविच। त्यासाठी इथे मी भाज्या घेतल्यात, काकडी, टोमॅटो आणि प्याज आणि ह्या 2 चटण्या। इथे टोमॅटो केचप आणि पुदिना चटणी। तर इथे मी एक प्लेट घेतली, त्यामध्ये घेऊया आपण ब्रेड। हे बघा साधे ब्रेड घेतले मी। व्हेज सँडविच खूप छान लागतात आणि मुलांनाही खूप आवडतात। तर सर्वात प्रथम इथे मी पुदिना चटणी लावून घेते अशी या प्रकारे, आणि टोमॅटो सॉस। माझ्या मुलांना तर व्हेज सँडविच खूप आवडतात। तुम्ही रेसिपी करा आणि तुमच्या मुलांना खाऊ घाला। तर इथे ठेवूया आपण टोमॅटो, कांदा असे गोल बारीक स्लाइस मध्ये कापून घेतलेले, काकडी। अजून तुम्हाला कोणत्याही भाज्या दुसऱ्या ॲड करायच्या असल्या त्या तुम्ही टाकू शकता, जसं की बीट, गाजर टाकू शकता तुम्ही। तर या पद्धतीने दुसरा ब्रेड आपण ठेवूया। हे एक सँडविच आपलं तयार झाले। सॉरी, याला चटणी लावायची राहिली होती, त्यामुळे मी परत दाखवते। हे बघा या पद्धतीने याला पण सॉस आणि चटणी लावून घेऊ। या पद्धतीने आपले सँडविच तयार आहे। याच पद्धतीने मी दुसऱ्याही बनवून घेते। हे बघा सर्व सँडविच मी या पद्धतीने बनवून घेतलेत। आता याला आपण फ्राय करूयात। फ्राय करण्यासाठी इथे मी पॅन घेतलाय। पॅन गरम झालाय, तिथे 1 चम्मच तेल टाकलाय। तेल आपलं थोडंसं गरम होऊन देऊया। हे बघा असं पसरवायचं आहे पॅन मध्ये तेल। यामध्ये ठेवूया आपलं सँडविच। जर तुमचं पॅन मोठा असेल तर तुम्ही दोन फ्राय करू शकता। माझा पॅन छोटा आहे त्यामुळे मी एकच फ्राय करते। हे बघा गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत आपल्याला ठेवायचे। तर एक साइडने गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, मस्त असं कुरकुरीत फ्राय झालंय। तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान कलर आलेला आहे याला। दुसऱ्या साइडने आपण असंच फ्राय करून घेऊयात। हे बघा दुसऱ्या साइडने मस्त फ्राय झालंय, मस्त फ्राय झालेलं आहे। तर आपण हे काढून घेऊयात। आपलं सँडविच तयार आहे। याच पद्धतीने मी दुसरं पण सँडविच फ्राय करून घेते। हे बघा असं कट करून घेते। तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि अप्रतिम लागतंय। मुलांना खूप आवडतं। या निमित्ताने मुलांच्या पोटामध्ये भाज्या जातात। तर तुम्ही जरूर करून बघा आणि मुलांना द्या आणि कमेंटमध्ये मला सांगा रेसिपी कशी वाटली।